जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे 𝐗𝐸 एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप खास आणि कडक होणार आहे मित्रांनो। आणि आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे आहे तो। मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जे काही सर्व मटेरियल यूज केले ते तुम्हाला सर्व आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, जर ते मटेरियल डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर आपला साधे सोपा पर्याय म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेणे। मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण कोणताही पासवर्ड ठेवलेला नाही। आणि मित्रांनो, म्हणजे तुम्हाला जर काय एडिटिंग विषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की भाऊ माझा असा प्रॉब्लेम आहे। त्याचा रिप्लाय तुम्हाला 100% भेटून जाईल। थोडा लेट रिप्लाय मिळेल पण 100% भेटून जाईल। तर मित्रांनो, आता आपण थोडा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करण्या अगोदर आजचा जो काही डेमो आहे तो एकदा तुम्हाला दाखवून देऊयात। अगनाथ माझा 𝐘𝐻𝐵 अवतार शिवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा। तर मित्रांनो, व्हिडिओचा डेमो तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो, चला आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। सर्वप्रथम इथं डिस्क्रिप्शनमध्ये यायचे। डिस्क्रिप्शनमध्ये आल्यानंतर इथं 𝐘𝐸 लिंक दिसेल त्यावर क्लिक करायचं। ते इथं असं ओपन विथ म्हणून दाखवेल तर इथं क्रोम ब्राउझर सिलेक्ट करायचं। केल्यानंतर मित्रांनो, इथून क्रोम ब्राउझर सिलेक्ट केल्यानंतर ही जी लिंक आहे ती आपल्या क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट होऊन आपल्या अलाइटमोशनवर घेऊन जाईल ऑटोमॅटिकली। आणि मित्रांनो, अलाइटमोशनवर घेऊन गेल्यानंतर तिथं व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं दिसेल। तर मित्रांनो, व्हेरीफाईंग लिंक झाल्यानंतर इथे इम्पोर्ट प्रोजेक्टवर क्लिक करायचं। इम्पोर्ट प्रोजेक्टवर क्लिक केल्यानंतर इथे डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल। आणि मित्रांनो, इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज झाल्यानंतर इथं आपल्या 𝐘𝐸 ओपन होऊन जातील। तर मित्रांनो, 𝐘𝐸 ओपन होऊन गेल्यानंतर इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये यायचं आणि इथून जे आहे ते बीट बुकमार्क म्युझिक प्रीसेट असते त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर मागाच्या स्टेपनुसार ती पण तशीच इम्पोर्ट करून घ्यायचं। तर मित्रांनो, इम्पोर्ट करून घेतल्यानंतर इथं पण इम्पोर्ट प्रोजेक्ट दिसेल तर इथं पण इम्पोर्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथून जे आहे ते आता आपल्या इथं गाण्याच्या बीट्स तुम्हाला शो होतील। आणि मित्रांनो, गाण्याच्या बीट शो झाल्यानंतर इथून तुम्हाला इथून हा जो म्हणजे पहिल्यांदा मी आपल्या चॅनलचा लोगो दिलेला आहे म्हणजे इमेज दिलेला आहे ती तिथून डिलीट करून घ्यायची। डिलीट करून घेतल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करून मी एक तुम्हाला स्टार्टिंगलाच एक ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा। आणि इथून फिल स्क्रीन करायचं आणि पुढच्या ह्या ॲरोन पुढच्या बीटवर जायचं आणि तिथपर्यंत कट करून घ्यायचं। कट करून घेतल्यानंतर ह्याला असं थोडं वाढवायचं आणि इथून इथपर्यंत असं ठेवून द्यायचं। तर मित्रांनो, मी एकदा चेक करतो की आपला जो म्हणजे हा जो ओव्हरले आहे तो बरोबर बसला आहे की नाही। तर मित्रांनो, हा जो आहे तो बरोबर बसलेला आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे बसल्यानंतर इथून स्टार्ट लायचं प्लस लायकन क्लिक करायची। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मी एक तुम्हाला PNG दिलेली आहे ती PNG तिथं ॲड करून घ्यायची। तर मित्रांनो, स्टार्टिंगला ही वाली PNG आहे ही इथं ॲड करून घ्यायची। ॲड करून घेतल्यानंतर ही पण PNG पहिल्या बीटपर्यंत ओढत न्यायची। तर मित्रांनो, ओढत नेल्यानंतर इथून जे आहे ते आता म्हणजे सर्व जे काय मी तुम्हाला इमेज डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत ते तिथं ॲड करून घ्यायचे। तर मित्रांनो, मी सर्व इमेज आहे ते डिस्क्रिप्शनमधले मी तिथं ॲड करून घेतो। तर मित्रांनो, चला मी सर्व इमेज ॲड करून घेतो। ओके, तर मित्रांनो, सर्व महाराजांचे आणि म्हणजे रायगड किल्ल्याचे फोटो होते ते तिथं ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो, इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर इथं प्रोजेक्टमध्ये यायचं आणि इथून आपण जी 𝐘𝐸 लिंक म्हणजे इम्पोर्ट करून घेतली होती तिथून पहिल्यांदा टेक्स्ट PNG वाला इफेक्ट कॉपी करण्या अगोदर इथं रेजचा एक म्हणजे इनविजिबल आहे तो विजिबल करून घ्यायचा आणि सिम्पली कॉपी पेस्ट करून घ्यायचं। कॉपी पेस्ट केल्यानंतर मित्रांनो, इथून जे आहे ते पहिल्यांदा आपण स्टार्टिंगला एक PNG ॲड केली तर त्या PNGला हा वाला जो 𝐘𝐸 आहे तो इथं पेस्ट करून द्यायचा। पेस्ट करून दिल्यानंतर मित्रांनो, इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर मित्रांनो, इथून जे आहे ते बघा इथं पहिल्यांदा म्हणजे इथून पहिलावाला 𝐘𝐸 आहे तो तिथं कॉपी करून घ्यायचा। कॉपी करून घेतल्यानंतर मित्रांनो, इथून जे आहे ते आपण जिथून म्हणजे ही लेअर बीट बुकमार्क आपण म्हणजे जिथं आपण प्रोजेक्ट एडिट करतो तिथं जायचं। तिथं गेल्यानंतर पहिल्या 2 इमेजला हा 𝐘𝐸 पेस्ट करून द्यायचा, नंतर एक इमेज सोडून द्यायची। तर मित्रांनो, बघा आता मी ह्या 2 इमेजला पेस्ट केला आणि एक इमेज सोडून दिली। तर मित्रांनो, अशा प्रकारे इथून ह्या 2 इमेजला पेस्ट करायचा आणि एक इमेज सोडून द्यायची। तर मित्रांनो, चला मी 𝐘𝐸1 जो आहे तो 2 इमेजला पेस्ट करतो आणि एक इमेज सोडून देतो। तर मित्रांनो, चला मी अशा प्रकारे 𝐘𝐸1 जो आहे तो मी पेस्ट करून घेतो। तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता 20 वर इथं एक फोटो आलेला आहे एकदम लॉंग ड्युरेशनचा आहे। तर मित्रांनो, इथं फक्त काय करायचं, इथून एक कोणता पण एक शेप सिलेक्ट करायचा आणि इथून जो आहे
म्हणजे इथपर्यंत ओढत न्यायचा आणि याची जी कलर अँड फिलमध्ये जाऊन याची जी म्हणजे कलर आहे तो ब्लॅक करायचा आणि इफेक्टमध्ये जाऊन ॲड फिल्ममध्ये जाऊन इथून सिम्पली ब्लिंकवाला जो इफेक्ट आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आणि मित्रांनो त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती फुल करून घ्यायची म्हणजे जास्त अशा काही प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो आणि तिथून पुढं मगाची स्टेप फॉलो करायची, दोन्ही इमेजला पेस्ट करायचा आणि एक इमेज सोडून द्यायची. तर मित्रांनो चला आपण सर्व जे 𝐤𝐸1 आहे ते दोन इमेजला पेस्ट करून एक इमेज सोडून देऊ. तर मित्रांनो त्याला मी सर्व इमेजला जो आहे तो हा वाला 𝐤𝐸1 पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो तो वाला 𝐤𝐸 पेस्ट करून झाल्यानंतर इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर इथून जो आहे तो 𝐤𝐸2 जो आहे तो तिथं कॉपी करून घ्यायचा. तर मित्रांनो 𝐤𝐸2 कॉपी करून घेतल्यानंतर जेवढे काही इमेज राहिलेत तेवढ्यांना म्हणजे आपण दोन इमेज पेस्ट केल्या त्यांमधली एक इमेज सोडली होती तर त्याला हा वाला जो 𝐸2 नंबरवाला जो 𝐤𝐸 आहे तो तिथं पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो चला मी सर्व इमेजला जो आहे तो 2 नंबरवाला म्हणजे राहिलेल्या सर्व इमेजला 2 नंबरवाला जो आहे तो 𝐤𝐸 पेस्ट करून देतो. तर मित्रांनो अशा प्रकारे 𝐤𝐸 पेस्ट करून दिल्यानंतर आपण जिथून इमेज ॲड केले तिथे यायचं. तिथं आल्यानंतर मी एक तुम्हाला ब्लॅक शॅडो दिलेला आहे तो ब्लॅक शॅडो तिथं ॲड करून घ्यायचा. तो ब्लॅक शॅडो ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून सिम्पली फिल स्क्रीन करायचं 3 डॉटवर क्लिक करून आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचा. ओढत नेल्यानंतर मित्रांनो हा जो ब्लॅक शॅडो आहे तो थोडा असं खाली घ्यायचा म्हणजे जास्त म्हणजे हे दिसत नाही. तर आणि तिथून मी एक तुम्हाला दुसरी एक PNG दिलेली आहे बघा, ती निवडणुकीत उधळल्या जाणार ही जी PNG आहे ती तिथं ॲड करून घ्यायची. तर मित्रांनो मी ही वाली जी PNG आहे तिथं ॲड करून घेतो. ॲड करून घेतल्यानंतर शेवटला जातो आणि शेवटपर्यंत ओढत नेतो. तर मित्रांनो शेवटपर्यंत ओढत नेल्यानंतर जिथून म्हणजे इथून आपण फोटो स्टार्ट म्हणजे जिथून ॲड केले तिथे यायचं आणि मी एक तुम्हाला म्हणजे हा वाला जो ओव्हरले इफेक्ट आहे तो तिथं दिलेला आहे तो दिलेला आहे. तिथून ॲड करून घेतल्यानंतर तो जो आहे तो -90 डिग्रीने किंवा +90 डिग्री रोटेट करायचा आणि बॅक येऊन 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन करायचा आणि परत पुन्हा ब्लेंडिंगमध्ये जाऊन लायटनमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो आपलं जिथपर्यंत सॉन्ग आहे तिथपर्यंतच म्हणजे हा जो इफेक्ट आहे म्हणजे ओव्हरले इफेक्ट आहे तो तिथपर्यंतच ठेवून द्यायचा आहे. तर मित्रांनो हा ठेवून दिल्यानंतर मित्रांनो इथून आता स्टार्टला आल्यानंतर प्लसवाला आयकॉन क्लिक करायची. मी ज्या व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करून इथून जे आहे ते मी एक तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे ती बॉर्डर तिथं ॲड करून घ्यायची. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची. तर मित्रांनो शेवटपर्यंत ओढत नेल्यानंतर एकदा म्हणजे शेवटपर्यंत ओढत नेल्यानंतर इथून जे आहे ते बघायचं एकदा की आपली म्हणजे आपण मग एक PNG ॲड केली ती तिथं म्हणजे क्लिअर बसलेली आहे की. तर मित्रांनो ती जी PNG आहे ती क्लिअर बसलेली आहे. तर मित्रांनो हे झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आपला जो काय लोगो आहे तो तिथे ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो मी सर्वात पहिल्यांदा जो लोगो आहे आपला ऑफिशियल इंस्टाग्रामचा जो काय लोगो आहे तो मी तिथं ॲड करून घेतो. आणि मित्रांनो जर कोणी आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या मित्रांनो, फॉलो करणे अगदी फ्री असते. तर मित्रांनो मी जी PNG आहे ती इथे ठेवतो इथं अशी ठेवतो आणि ही जी PNG आहे ती शेवटपर्यंत ओढत नेतो. ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे ते इथं तुम्हाला दिसत असेल की आपली जिथून फोटो स्टार्ट होते तिथून PNG स्टार्ट होती एक, त्यामुळे ती तिथं म्हणजे तो जो लोगो आहे तो क्लिअर बसत नाही. तर मित्रांनो हा जो लोगो आहे तो मी इथं असा स्मॉल करतो आणि इथं असा ठेवून देतो. ठेवून दिल्यानंतर बॅक येतो आणि ब्लेंडिंग अँड ऑप्सिटीमध्ये जाऊन कॉन्स्टंटमध्ये जाऊन ओव्हरले करतो. तर मित्रांनो अशा प्रकारे केल्यानंतर इथून स्टार्टला यायचं प्लसवाला आयकॉन क्लिक करायची. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपला जो काय यूट्यूबचा लोगो आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा. मित्रांनो जर तुम्हाला असा लोगो बनवायला येत नसेल तर तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, त्याच्यावर आपण 100% एक व्हिडिओ आणू. तर मित्रांनो मी हावाला लोगो ॲड करून घेतो. हावाला लोगो ॲड करून घेतल्यानंतर असा स्मॉल करायचा. स्मॉल केल्यानंतर मित्रांनो हा जो लोगो आहे तो अशा प्रकारे इथून स्मॉल करायचा. स्मॉल केल्यानंतर इथं जो आहे तो लोगो असा ठेवून द्यायचा. तर मित्रांनो ठेवून दिल्यानंतर हा जो लोगो आहे हा पण लोगो शेवटपर्यंत ओढत न्यायचा. तर मित्रांनो शेवटपर्यंत ओढत नेल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो फायनली तयार झालेला आहे. तुम्हाला मी एकदा प्ले करून दाखवतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो काय तयार झालेला आहे. तर सेटिंगच्या अलीकडे शेअरचं ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचा आणि इथून व्हिडिओ म्हणजे ठेवून इथून जे एक्सपोर्ट रिझोल्यूशन आहे ते 720 ठेवून इथे एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर इथं प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट म्हणून असं दिसेल आणि एक्सपोर्टिंग व्हिडिओ म्हणून असं दिसेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो सबस्क्राईब केल्यानंतर साईडला एक बेल नोटिफिकेशन असते ती ऑल नोटिफिकेशनवर सिलेक्ट करायला विसरू नका. म्हणजेच मी जेव्हा कोणताही व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सर्वात पहिल्यांदा बघायला मिळेल. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.